दैनिक गोमंतक आणि थॉमस कुक इंडिया आणि भव्य हॉलिडे कार्निवाल 1 मार्च 2026 ह्या दिसा हॉटेल विमानतान घडोवन हाडिल्लो। हो भव्य हॉलिडे कार्निवाल सकाळी 10 ते सांजेच्या 6 वरां मेरेन सुरू आशिल्लो। ह्या कार्निवालाक वांटेकार जाल्ल्यां खातीर वेगवेगळे खेळ, भोंवडेंचेर सूट आणि फुकट रिफ्रेशमेंटाची सुविधा आशिल्ली। हे वेळार कांय वेंचीक फामिली लकी थारल्यो। तांकां आतां फुकट युरोप क्रूज ट्रिपा सयत फामाद अभिनेतो सुबोध भावे हांकां मेळपाची संद मेळटली। पळयात काय कार्निवालाची खिणचित्रां। of trust and it's like भरोशाची कंपनी and also for safety purposes. थॉमस कुक आम्ही ट्रस्ट केलं होतं, आधी पण केले होते, आता पण आम्ही परत त्याचंच ट्रस्ट करतो. Generally, I travel solo groups with stress, taking care of time. Yes, congratulations and yes, enjoy the holiday. Enjoy your holidays. तुम्ही वाटलं ओव्हरऑल बोलायचं चालला होता ॲक्च्युली पहिले आणि कुठे जायचं होतं पण त्याच्याने ऑलरेडी डिफिकल्टीज सांगल्या म्हणून आणि तो कॅन्सल पण केला. पण थँक्स फॉर दॅट इन्फॉर्मेशन. बाकीकडे ते फक्त हे सांगतात काय आपलं बजेट सांगता हे सांगता पण काय प्रॉब्लेम येऊ शकतो ते टूरमध्ये तुम्हाला होणार की नाही होणार ते दुसरे युरोप कंट्रीज एक्सेप्ट करणार की नाही करणार ते आयडिया देत नाही. सो जेव्हा मला वाटतं की शुअरिटी नाही तेव्हा मी चेंज केला. पहिले युरोपकडे जायचं होतं पण तरी पण इन्फॉर्मेशन चांगलं लागलं मला त्यासाठी मी टेन्शन फ्री टूर बुक करू शकतो.